कर्मचारी उद्या 10 वाजता संबंधित निवडणूक कार्यालयात हजर होतील याची दक्षता घ्यावी, अन्यथा संपूर्ण जबाबदारी आपली राहील. नमूद मतदारसंघाच्या निवडणूक कार्यालयाच्या 10 वाजता हजर व्हावे. हजर न होणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. म्हणजे या शिक्षकांवरती शिस्तभंगाची कारवाई सरकार करणार. मला असं वाटतं की हे निवडणूक आयोगावरती शिस्तभंगाची कारवाई का नाही करत? निवडणूक आयोग 5 वर्ष काय करत असतो? या देशात निवडणुका येणार हे काय माहीत नव्हतं का? अचानक निवडणुका आल्यात का? जर निवडणुका दर 5 वर्षानंतर येतात, लोकसभेच्या येतात, विधानसभेच्या येतात, तुमच्या महानगरपालिकेच्या येतात, तुमची यंत्रणा तयार नको का? दर वेळेला आपलं काहीतरी नवीन काहीतरी बाहेर काढायचं आणि वाद निर्माण करायचे, ह्याची काय आवश्यकता आहे का? आता हे ओझं त्या मुलांचा काय दोष? आणि शिक्षक हे काय म्हणजे यांच्या निवडणुकीच्या कामं करण्यासाठी म्हणून आलेत का? शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आलेत. मी आमच्या पक्षनेत्यांशी बोलून, उद्या आमची बैठक आहे सकाळी. आमचे लोक निवडणूक आयोगाशी तातडीने बैठक बोलून घेतील, त्यांची अपॉइंटमेंट घेतील, त्यांच्याशी बोलून घेतील. आणि त्याच्यानंतर माझी शिक्षकांना विनंती असेल, कुठेही तुम्ही रुजू होऊ नका, तुम्ही विद्यार्थ्यांवरती लक्ष द्या. विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे. निवडणुकीचे काहीतरी कामं करत बसणं हे काही शिक्षकांचं काम नव्हे. त्याच्यामुळे त्याची यंत्रणा निवडणूक आयोगाने, आयुक्तांनी, कोणी जे असतील त्यांनी त्याची निवडणुकीची तयारी करावी. लोक नवीन त्यांनी नियुक्त करावेत, त्यांना प्रशिक्षण द्यावं. परंतु या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे रुजू होऊ नये. आणि मला बघायचंच आहे कोण कुठच्या शिस्तभंगाची यांच्यावरती कारवाई करते ते. त्याच्यामुळे लवकरच या निवडणूक आयोगाबरोबर आमची बैठक होईल. आमचे नेते जातील, त्यांच्याशी बोलणी करतील आणि त्याच्यानंतर पुढचं जे काय असेल ते मी आपल्याशी संबंधित विषय बोलेन. ठीक आहे, धन्यवाद. कोर्टाची ऑर्डर त्याच्यामध्ये आलेली आहे. कोर्टाने असं दिलेलं आहे की निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो अर्ज केलेला आहे या लोकांनी, निवडणूक आयोगाने, त्याच्यामध्ये कोर्टाने असं सांगितलं की 3 दिवस ट्रेनिंगसाठी आणि 2 दिवस पोलिंगसाठी एवढ्याच फक्त आम्ही परवानगी देऊ, अन्यथा बाकीची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे कोर्टाचा पण आदेश आहे हा. पण हे आतापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि 3-3 महिने यांना पुढे शिक्षक यांना हवेत. कशासाठी हवेत? त्याच्यामुळे निवडणूक आयोगाशी, आयुक्तांशी चर्चा करू आणि त्याच्यानंतर मी आपल्याला पुढे काय करायचं सांगेन. ए बस रे बाबा. काही संघटनांनी याच मुद्द्यावरून, काही शिक्षक संघटना आहेत मुंबईतल्या किंवा राज्यभरातल्या, त्यांनी प्रयत्न केला की ते सगळे संघटित होतील, परंतु त्यांना असं कणखर नेतृत्व मिळालं नाही आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा थंड. म्हणूनच आम्ही जाऊन विचारूच ना, निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही 5 वर्ष काय करता? निवडणूक आयोगाला असं काय काम असतं? निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो, बरोबर आहे, तो तर 5 वर्ष तिकडेच असतो ना, पण तो काय करतो? यांना 5 वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का? आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही बोजा टाकताय या लोकांवरती. ही कुठची पद्धत? तुम्हाला माणसांना उभी करतायत. पण ही काय पहिली निवडणूक आहे का देशातली? किंवा आता आम्हाला समजतच नाही किती लागणार आहेत लोक आणि काय लागणार आहेत लोक. इतक्या निवडणुका झाल्या. तुम्हाला किती माणसं लागतात, कशाला माणसं लागतात, केव्हा माणसं लागतात, सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि कडक कारवाई केली जाईल. खरे मला असं वाटतं निवडणूक आयोगावरती कडक कारवाई केली पाहिजे. 5 वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता. आणि तर काम काय असतं त्यांना? देखिए, ये इलेक्शन कमिश्नर जो है वो सिर्फ मुंबई के लिए नहीं है,
महाराष्ट्र के लिए है, तो बात तो महाराष्ट्र की होगी। मेरे हाथ में अभी जो पर्ची आई है वो मुंबई की है, लेकिन बाकी जगहों से भी वहां पे जो शिक्षक हैं उनको भी यही नोटिस गई होगी, तो सारी चीजों के बारे में बात होगी। काही शाळेच्या शिक्षकांवर एफआयआर देखील झाल्याचं अशी माहिती आहे। चेक करून मी सांगितलं, माझ्यापर्यंत ते आलेलं नाही, त्याच्यामुळे मी काही आता त्याच्यावरती करू शकत नाही। सर, उद्या चुनाव का है, क्या आप भी इन चुनाव में एनडीए में शामिल होने वाले ऐसी भी चर्चा ये क्या सही है? माझा विषय वेगळा आहे, ज्यावेळेला निवडणुकीवरती बोलायचं त्यावेळेला मी निवडणुकीवरती सर, बोलतो। एक महत्व- आल्यात म्हणून विचारायचं नाही। सर, एक महत्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे, महाराष्ट्राचा आहे म्हणून विचारते की विशेष अधिवेशन बोलवलेले आरक्षणाच्या संदर्भात 2 दिवसीय त्याने काही होणार नाही। हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे। मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत। समजा हे जर सगळं झुलवलं जाते बरं का, यातनं हाताला काही लागणार नाही। मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही? ठीक आहे, सर, आशिष शेलार भेटून गेले तर धन्यवाद।